Okay, so welcome everyone. So in this topic, we are going to learn what is enum in C sharp. So enum is nothing but we can just set the uh, name to the variables. Okay, if let's say you are having some variables or numbers, let's say you are having some numbers 1, 2, 3, 4, 5, and each number has its own meaning. So you can just provide the uh, some name to that numbers in order to determine what is the meaning of 0, what is the meaning of 1, what is the meaning of 2. So you can just provide the meaningful names to the numbers by using the enum. जसं की लेट्स से आपल्याकडे मंथ नावाचा ॲरे आहे. ओके, मंथ इंटिजर मंथ्स इज इक्वल टू हे तुझे मंथ्स आहेत 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. सांगा बरं 9 म्हणजे काय? 9 म्हणजे कोणता मंथ असतो? सप्टेंबर. सप्टेंबर. 4 म्हणजे? एप्रिल. 10 म्हणजे? ऑक्टोबर. हां. आता याच्यासाठी आपल्याला एक 2 सेकंद विचार करावा लागतोय. 9 म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर. सडनली जर मी 3 विचारून घेतलं तर मार्च लक्षात घ्यायला वेळ लागेल. 12 विचारला तर डिसेंबर, 7 विचारलं तर परत जुलै. मग हे याला काय होतंय आपल्याला विचार करणं. हे तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे बिकॉज दिस इज व्हेरी कॉमन. बट प्रोग्राममध्ये असे काही नंबर्स असतात जसं की स्टेटस. लेट्स से स्टेटस. ओके, स्टेटस. सो स्टेटस समजा 1 असेल तर ठीक आहे 0, 1, 2, 3 असे स्टेटस आहेत. 0 म्हणजे ओपन, 1 म्हणजे डिझाइन फेज, 2 म्हणजे इन डेव्हलपमेंट, 3 म्हणजे कोड रिव्ह्यू, 4 म्हणजे टेस्ट रेडी, 5 म्हणजे इन टेस्ट, 6 म्हणजे डन. हे स्टेटस आहे, हे मला माहिती आहे. आता माझा प्रोग्राम घेतला आणि सचिन काम करतो आणि मी ती कंपनी सोडून चालला गेलो. सचिनला कसं समजेल 2 म्हणजे इन डेव्हलपमेंट, 3 म्हणजे कोड रिव्ह्यू, 4 म्हणजे टेस्ट रेडी, त्याला कसं कळेल? हे मलाच माहिती होतं. मी लिहून ठेवलं होतं माझ्याकडे आणि मी ते इथं कुठं सांगितलंच नाही प्रोग्राममध्ये. मी असं इफ कंडिशन पण टाकून दिली. इफ स्टेटस इज इक्वल टू 1 इथं काहीतरी कोड केलाय. काय कोड केलाय? की बाबा 1 म्हणजे डिझाइन स्टेट असा कोड करून टाकला आणि कोड वाचून पण तुम्हाला कळत नाही की नेमकं 1 म्हणजे काय. ओके. पण 1 म्हणजे डिझाइन. 0 म्हणजे ओपन, डिझाइन, डेव्हलपमेंट, कोड रिव्ह्यू, टेस्ट रेडी, इन टेस्ट आणि डन. हे फक्त मलाच माहिती आहे. अजून पण तुम्हाला कोणालाच माहिती नाही. ओके. मग in order to give the meaningful name for each and every number, you will need the enum. Okay. इथं द्या. राईट क्लिक, ॲड क्लास. त्या क्लासला नाव देऊ आपण enum. Enumerations .cs असं मी क्लासचं नाव दिलं. तर ह्या क्लासमध्ये तुम्ही काय करू शकतात? पब्लिक enum स्टेटस. ओके. स्टेटस नावाचा असा enum बनवू शकतात. त्याला म्हणू शकतात 0 meaning सॉरी ओपन meaning 0 असं. नंतर डिझाइन फेज meaning 1. नंतर इन डेव्हलपमेंट meaning 2. कोड रिव्ह्यू meaning 3. टेस्ट रेडी meaning 4. इन टेस्ट meaning 5. डन meaning 6. आता काय झालं? प्रत्येक नंबरला मिनिंगफुल नेम आहे. ओके. मग आता तुम्ही अशी कंडिशन लिहिली, इफ स्टेटस इज इक्वल टू स्टेटस डॉट ओपन. स्टेटस इक्वल टू स्टेटस. तर स्टेटस काय माझा इनमरेशन आहे ना, त्याचं युजिंग टाकून घ्या. स्टेटस डॉट ओपन असं असेल. ओके.
आणि याचा डेटा टाइप ठेवतो मी स्टेटस. जर स्टेटस ओपन असेल तर त्याचा कोड लिहा. एल्स इफ स्टेटस डिझाइन असेल तर त्याचा कोड लिहा. एल्स इफ स्टेटस इन डेव्हलपमेंट असेल तर त्याचा कोड लिहा. समजलं? आता हा कोड बघूनच कोणालाही कळेल की काय चाललंय या ठिकाणी. कोड बघून, कंडिशन बघूनच कळेल की याच्या आत कोणत्या टाईपचा कोड लिहिलाय. याची कंडिशन बघून कळेल. का? बिकॉज वी हॅव गिव्हन द मिनिंगफुल नेम फॉर इच अँड एव्हरी नंबर्स, स्टेटस नंबर्स. समजलं? ओपन म्हणजे काय बघा, कर्सर 0. इथे बघा 1. इथे बघा 2. समजलं? सो वी कॅन गिव्ह द मिनिंगफुल नेम टू द numbers by using the enum. So this is one of the example for that. अजून काही प्रीडिफाईन नंबर्स असतात जसे की ओके. ओके हा स्टेटस कोड आहे. HTTP स्टेटस कोड आहे ओके. ओके मीन्स 200. ओके. 404 म्हणजे नॉट फाउंड. नॉट फाउंड इज इक्वल टू 404. असं नाही की 012 पाहिजे. नंबर काही देऊ शकतात. नॉट फाउंड म्हणजे 404. 500. 500 म्हणजे काय? इंटरनल सर्व्हर एरर मीनिंग 500. 502 म्हणजे काय? अनऑथराइज इज इक्वल टू 502. हे झाले स्टेटस कोड. मग आता ह्या स्टेटस कोडला काहीतरी मिनिंगफुल नेम द्यायचंय. यू कॅन यूज इनम. जस्ट कॉपी, गो हिअर, ऍड अनदर इन पब्लिक इनम HTTP स्टेटस कोड्स. द्या टाकून इथं. झालं. समजलं? So this is how you can use the enum in order to give the meaningful name for each and every number. So this way there is no dependency on the developer. If you, even though you have written your own logic, own terms here, no dependency on the developer. पहिला डेव्हलपर सोडून गेला तरी दुसऱ्या डेव्हलपरला माहिती असेल की what is the meaning of 5. 5 means in test. What is the meaning of 500? 500 means internal server. So by using the enum, you can provide the meaningful name to your numbers. Any doubt? No doubt. Great. So let me just stop the recording.